मध्य प्रदेश आणि राजस्थान इथं या सिरपच्या सेवनामुळे काही बालकांचा मृत्यू झाला होता आणि या दुर्घटनेनंतर आता ही कारवाई करण्यात आलेली आहे। एफडीएनं सर्व विक्रेते, वितरक आणि रुग्णालयांना या सिरपचा साठा तत्काळ गोठवण्याचे निर्देश दिलेत। तसंच नागरिकांना देखील हे सिरप वापरू नका असं आवाहन केलेलं आहे। त्यासाठी अन्न व औषध प्रशासनानं एक टोल फ्री क्रमांक देखील जाहीर केला आहे। बघा, अन्न व औषध प्रशासनानं नागरिकांना काय आवाहन केलं आपण महत्त्वाचे मुद्दे ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया। एक टोल फ्री क्रमांक जारी केलेला आहे 1800-222-365 आणि एक ईमेल देखील एफडीएनं जारी केलेला आहे jchq.fda.maharashtra.nic.in। मोबाईल क्रमांक देखील दिला आहे 9892832228। या क्रमांकावर तुम्हाला सगळी माहिती मिळू शकते। पालक या क्रमांकावर फोन करू शकतात। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।